बेळगाव ते कोगनोळी तालुका निप्पाणी येथील महामार्गावर 6 पदरीकरण रस्ता होणार असून त्यामध्ये आणखी जादांचा शेतकऱ्यांचा भूखंड जाणार असून त्यामध्ये उड्डाण पूल होणार असल्याचे समजते। त्यामुळे कोगनोळी येथील शेतकरी व व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान होणार असल्याचे बोलले जात आहे। हा भूखंड संपादित करण्यासाठी संबंधित महामार्ग विभागाकडून शेतकऱ्यांना नोटीस पाठवण्यात आल्या आहेत, मात्र या नोटीसी शेतकऱ्यांनी स्वीकारल्या नाहीत। दिनांक 22 रोजी महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी सर्वे करण्यासाठी आले असता येथील शेतकऱ्यांनी विरोध दर्शविला आहे। महामार्गाच्या 6 पदरीकरण या व्यतिरिक्त इतर कोणत्याही गोष्टीसाठी जमीन संपादन करू देणार नाही या मागणीवर कोगनोळी व परिसरातील शेतकरी आक्रमक झाले आहेत। महामार्गा व्यतिरिक्त इतर सर्व गोष्टींसाठी सुपीक जमिनीऐवजी रिकाम्या जागांचाच वापर करावा अशी मागणी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू पवार यांनी केले। यावेळी महामार्ग प्राधिकरणचे व्यवस्थापक SM नाईक यांनी कोगनोळीतून बाहेर जाण्यासाठी होणाऱ्या उड्डाण पुलासाठी जवळपास 20 एकर जमीन, 6 पदरीकरणासाठी 7 एकर जमीन संपादित करण्यात येणार असल्याचे सांगितले। तसेच शेतकऱ्यांच्याकडून प्राप्त झालेले निवेदन आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठविण्यात आले आहे असे सांगितले। यावेळी कोगनोळीतील काही काळासाठी तणावाचे वातावरण पसरले होते। रयत संघटना चिक्कोडी जिल्हाध्यक्ष राजू पवार व शेतकऱ्यांनी महामार्ग अडवण्याचा प्रयत्न केला। निप्पाणी मंडल पोलीस निरीक्षक संगमेश शिवयोगी व ग्रामीण उपनिरीक्षक अनिल कुंभार यांनी मध्यस्थी करून महामार्ग प्राधिकरण अधिकारी व शेतकरी यांच्यात बैठक घडवून आणली। जोपर्यंत येथील शेतकऱ्यांचा निर्णय होत नाही तोपर्यंत इथे कोणत्याही प्रकारे सर्वे करू नये अशी मागणी शेतकऱ्यांच्याकडून करण्यात आली आहे। यावेळी अरुण पाटील, सुनील माने, बाळासाहेब हदीकर, संदीप चौगुले, युवराज माने, पुंडलिक माळी यांच्यासह अनेक शेतकरी वर्ग तसेच महामार्ग प्राधिकरणाचे विठ्ठल मोरे, कलमेश आदी उपस्थित होते। ಯಾಕಂದ್ರೆ ಇವ್ರು ಬಂದ ಮೇಲೆ ಜಗಳ ಮಾಡೋದು ಏನು ನಮ್ದು ಜಗಳ ಮಾಡೋದು ಸಂಘಟನೆ ಇಲ್ಲ ಆಯ್ತು ಇವ್ರು ಬರ ನಮ್ದು ಹೇಳ್ಬೇಕಾರೆ ಇವ್ರು ನಮ್ಗೆ ಫೋನ್ ಮಾಡಿ ಇಬ್ಬರಿ ನಾವು ಬರ್ತಾರೆ ನಾವು ಸರ್ವೆ ಮಾಡ್ತಾರೆ ನಾವು ಯಾಕಂದ್ರೆ ಇಸಿ ಸಾಹೇಬ್ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಸಾಹೇಬ್ ಡಿ ಸಿ ಸಾಹೇಬ್ ಎಲ್ಲರಿಗೂ ಹೇಳ್ತೀವಿ ನೀವು ಯಾವಾಗ ಬರ್ತೀರಿ ನೀವು ಫೋನ್ ಮಾಡಿ ಕನ್ಫರ್ಮ್ ಇಂಟೆನ್ಷನ್ ಮಾಡಬೇಕು ಯಾಕಂದ್ರೆ ಅಚಾನಕ್ ನೀವು ತಿಳ್ಕೊರಿ ಇವ್ರದ್ದು ಅಚಾನಕ್ ಹೋರಾಟ ಮಾಡ್ತಾರೆ ನೀವೇನು ಮಾಡ್ತೀರಿ ನಮ್ಗೆ ಇದು ಅರೆಸ್ಟ್ ಮಾಡ್ತೀರಿ ಅಷ್ಟೇ ತೊಗೊಂಡ್ರೆ ನಮಗೇನು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇಲ್ಲ ಬಟ್ ನೀವು ಅದು ಬಿಟ್ಟು ಮೋರ್ ದ್ಯಾನ್ 500 meters ತನಕ ಒಳಗಡೆ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೀರಿ ಒಳಗಡೆ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೀರಾ ಮೋರ್ ದ್ಯಾನ್ 40 acres ಲ್ಯಾಂಡ್ ಅದ್ರ ಒಳಗಡೆ ಹೋಗ್ತಾ ಇದೆ ನಮ್ಮದು ಅರ್ಧ ಗುಂಟ ಒಂದು ಗುಂಟ ಹೋದರೆ ನಮಗೇನು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಇಲ್ಲ ಬಟ್ ಎಲ್ಲರದು 2 acres 3 acres ಹೋದರೆ ಅವ್ರದ್ದು ಜೀವನ ಏನು ಅವ್ರ ಉಪಜೀವಿಕಾನೂ ಲ್ಯಾಂಡ್ ಇದೆ ಸರ್ ಎಲ್ಲ ತಗೋರಿ ಇಲ್ಲ ಅಂತ ನೀವು ಮ್ಯಾಗ ಯಾರಾಗ್ತಾರೆ ನೀವು ಕಳಿಸ್ರಿ ನಾವು ಎಲ್ಲರಿಗೆ ಭೇಟ್ ಮಾಡ್ತೇವೆ ಮತ್ತು ನೀವು ಎಲ್ಲರ ಡಿಸಿಷನ್ ಆಗೋ ತಕ್ಕ ನೀವು ಯಾರಿಗೆ ಸರ್ವೇರ್ ಇರಲಿ ಯಾರಿಗೂ ಕಳಿಸ್ಬೇಡ ಇಲ್ರಿ ಸರ್ ಡಿಸಿಷನ್ ತಗೋರಿ ಇವ್ರ ಮ್ಯಾಲ ಕೈಯಾಕಿಲ್ಲ ನಿಮ್ಮ ಮ್ಯಾಗಿನ ನಮ್ದು ಗೊತ್ತಾಯ್ತು ರೀ ಮತ್ತು ಸರ್ ಪ್ಲೀಸ್ ಯಾಕಂದ್ರೆ ನಿಮ್ದು ಕನ್ಫ್ಯೂಷನ್ ಆಗುತ್ತೆ ಕ್ಲಿಯರ್ ಮಾಡಿ ನಿಮ್ದು ಏನು ಹೇಳ್ತೀವಿ ರೀ ಫ್ಲವರಿ ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಫ್ಲವರಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ಅಲ್ಲ ಅಲ್ಲ ಫ್ಲವರ್ ಐತಿ ಬಿಟ್ಟೈತಿ ಅದು ನಮಗೆ ಇದು ಇಲ್ಲ ಇದು ನಮ್ಮ ಬಿಸ್ನೆಸ್ ಅಲ್ಲ ಇಲ್ಲ ಹೌದಾ ನಿಮ್ಗೆ ಏನಾಗಬೇಕಾಗಿದೆ ರೈತರಿಗೆ ಭೂಮಿ ಉಳಿಬೇಕು ಪರ್ಯಾಯವಾಗಿ ಪರಿಹಾರ ಕೊಡಬೇಕು ಎರಡು ಇಶ್ಯೂ ಯಾಕಂತ ಹೇಳಂತಂದ್ರೆ ನಿಮ್ಮ ಭೂಮಿ ಹೋಗುತ್ತಾ ಇಲ್ಲಿದ್ದಂತ ಹೋಟೆಲ್ ಹೋಗುತ್ತಾ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಹೋಗುತ್ತಾ ಅಂತ ಹೇಳಂತ ನಿಮ್ಮ ಏನೇನೋ ಡಿಮ್ಯಾಂಡ್ಸ್ ಅದಾವ ಕರೆಕ್ಟ್ ಹೌದಾ ಅದಕ್ಕೆ ಡಿಮ್ಯಾಂಡ್ಸ್ ಏನದೋ ಇದು ಇವ್ರು ಇಟ್ಕೊಳ್ರಿ ಇವರು SLO ಏನೋ ಯಾರು ಆಫೀಸರ್ ಅದಾರೆ ಇವ್ರು ಏನೋ ಏನೋ ಅಕ್ವಿಷನ್ ಕಮಿಟಿ ಏನೋ ಯಾರು AC ಸಾಹೇಬ್ರು ಅದಾರ ಅವ್ರು ಹೋಗಿ ಹೇಳ್ತಾರೆ ಹೇಳಿ ಅವ್ರವ್ರು ಡಿಸ್ಕಷನ್ ಮಾಡಿ ಇದನ್ನ ಮಾಡ್ತಾರೆ ಬಟ್ ನಮ್ದು ನಮ್ದೇನೂ ಪಾತ್ರ ಇಲ್ಲ
ನಮ್ಗೆ ಹೆಂಗ್ ಅಂತಂದ್ರೆ ಸರ್ಕಾರದ ಕನ್ಸುತ್ತೆ ಇವ್ರು ರಿಕ್ವೆಷನ್ ಕೊಟ್ಟರೆ ನಾವು ಪ್ರೊಟೆಕ್ಷನ್ ಇವ್ರಿಗೆ ಕೊಡ್ಲೇಬೇಕು, ಅಲ್ಲ ಯಾಕಂದ್ರೆ ಸರ್ಕಾರ ಕೆಲಸ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ನಿಮ್ದು ಅಲ್ಲ ನಿಮ್ದು ನಾವು ಕೇಳ್ತಕ್ಕಂತ ನಾವು ಕೇಳಬೇಕು ಹೌದಾ, ಬಟ್ ಅದರ ಡಿಸಿಷನ್ ಮೇಕಿಂಗ್ ನಾವಲ್ಲ ರಾಜು ನಿಮ್ದು ಸರ್ ನಿಮ್ ಮುಂದ ಇವ್ರಿಗೆ ಟೈಮಿಂಗ್ ಕೊಡ್ತಾರೆ ಎರಡು ದಿವಸ ಇರ್ಲಿ ನಾಲ್ಕು ದಿವಸ ಇರ್ಲಿ ಇವ್ರದ್ದು ಯಾವಾಗ ಡಿಸಿಷನ್ ತಗೋರಿ ನಾವು ಅಲ್ಲೇ ಯಾರ್ಗೆ ಡಿಸಿಷನ್ ಆಯ್ತು ಇವ್ರು ತಗೋರಿ ಮತ್ತು ಇವ್ರ ಡಿಸಿಷನ್ ಆಯ್ತು ತಗೋರಿ ಯಾರಿಗೆ ಇವ್ರು ಕಳಿಸ್ಬೇಡ ಅಂತ ನೀವು ನೀವು ಇದು ಫೈನಲ್ ಅಲ್ಲ, ನೀವು ನಾಲ್ಕು ಮಂದಿ ಯಾರು ಲೀಡರ್ ಇದ್ದೀರಿ ನೀವು ನೀವು ಮತ್ತೆ ಯಾರು ಊರದ ಲೀಡರ್ ಇದ್ದೀರಿ ನಾಲ್ಕು ಮಂದಿ ಹೋಗ್ರಿ, ಮತ್ತೆ ಈಗಾಗಲೇ ನಾವು ಮನವಿ ಕೊಟ್ಟಿರ್ತೈತಿ, ಮನವಿ ಕೊಟ್ಟು ಸಹಿತ ಮತ್ತೆ ನೀವು ನಮ್ಮ ಗಮನಕ್ಕೆ ತರಲಾರದ ಏನೋ ರೈತರಿಗೆ ನೋಟಿಸ್ ಕೊಡ್ತೀರಿ, ಮತ್ತೆ ನಾವು ಮನವಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದಕ್ಕೆ ಏನು ಅರ್ಥ ಐತಿ, ನೀವೇನು ನಿಮ್ದು ಏನೋ ನಿಮ್ದು ಏನೋ ಎಕ್ಸ್ಟ್ರಾ ಜಾಗ ಎಕ್ವೈರ್ ಕರೂನ್ ಪ್ರೈವೇಟ್ ಲೋಕಲ್ನ ಜಾಗ ಟೆಂಡರ್ ಕೇಳಿದಾನ ಸರ್, आम्ही जो बघितलेला जो डिझाईन आहे तो फूड प्लाझाचा डिझाईन दिसतो, हॅलो फूड प्लाझाचा डिझाईन दिसतो, जसं की सीतारामांनी लोकसभेमध्ये अनाऊन्स केलं, लोकसभेमध्ये अनाऊन्स केलं मॉनिटायझेशन प्रोजेक्ट म्हणून, तर त्या अंतर्गत बरेचसे तिथं प्रोजेक्ट केले जाणार आहेत आणि ती शेतकऱ्यांची जमीन घेऊन हे प्रोजेक्ट केले जाणार आहे, तर शेतकऱ्यांची जमीन घेतल्यानंतर शेतकऱ्यांनी काय करायचं, जागा नॅशनल हायवेला ऑलरेडी आम्ही 6-4 लेनसाठी जागा दिली गेलेली आहे, 6 पदरीकरणाची पण त्यांनी जागा एक्वायर केली गेलेली आहे, तर एक्स्ट्रा अतिरिक्त जागा त्यांना आता सध्या गरज नाही आहे, तरी पण ते जागा एक्स्ट्रा अतिरिक्त जागा एक्वायर करतायत, ते फक्त आणि फक्त कोगनोळी भागातच जास्त जागा एक्वायर करतायत, बाकीच्या ठिकाणी कुठेही जास्त प्रमाणात जागा एक्वायर केली गेलेली नाही, तर इथं एक मोठाच्या मोठा असा फ्लायओव्हर घेण्यात आलेला आणि ते फ्लायओव्हरचं फक्त कारण आहे, ते काय आहे फ्लायओव्हरचं एक नुसतं ते कारण आहे, तर त्याच्या पाठीमाग एक 10-12 एकर जमीन त्या सर्कलमध्ये घेतली जात आहे, सेम कोगनोळीच्या टोल नाक्याच्या लेफ्ट साईडला असेल किंवा राईट साईडला असेल, टोल प्लाझा सुडून मोर दॅन एका साईडला राईट साईडला 3-3.5 एकर लेफ्ट साईडला 3-3.5 एकर, तर एवढी आवश्यकता काही नाहीच आहे, एवढी जमीन अक्वायर करायची आवश्यकता नसतापैकी त्यांनी जागा अक्वायर केली जात आहे, कुठल्याही प्रकारचं कारण सांगितलं जात नाही, प्रोजेक्टची माहिती विचारली तर आम्हाला कुठल्याही प्रकारची प्रोजेक्टची माहिती नाही आहे असं गव्हर्नमेंट अधिकाऱ्यांच्याकडून येतं, मग जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची जर माहिती नसेल तर तुम्ही प्रोजेक्ट कशाला कराल, प्रोजेक्ट करायचं कारण काय, जर तुम्हाला प्रोजेक्टच माहिती नसेल मग तुम्ही जमीन अक्वायर नाही करू शकत, तर तुम्ही जमीन अक्वायर नाही केली पाहिजे,